नमस्ते. मी कोकणी मसाला बनवायला जाते आहे. त्याच्या आधी तुम्हाला मी सांगते, म्हणजे तुम्ही मला विचारत होतात ना की कसं न्यायचं, काय करायचं, म्हणजे मिक्स करायचं काय. ही मिरची बघा, ही मिरची आणली ना की असे देठं काढून पहिले असे मिरच्याचे 2 तुकडे करायचे आणि त्याला चांगली 4 उन्हं लावायची. म्हणजे बघा कशी तुटतात, अशी तुटली पाहिजेत. अशी 4 उन्हं लावून घ्यायची. आणि त्याच्यासाठी आहे ना मी 6 किलो मिरची घेतली आहे. हे मी किती आणि कुठली घेतले ना ती तुम्हाला मी नंतर सांगेन व्हिडिओमध्ये. आता मी घाईत आहे, म्हणजे मी दळायला चालले मसाला. आणि त्याच्यासाठी आहे ना हे 6 किलो मिरची आणि हे 2 किलो धने घेतले आहे. हे एक ऊन लावायचं, म्हणजे एका उन्हामध्ये सुकवायचे. आणि चांगले आहेत ना असे हलकेच भाजून घ्यायचे, म्हणजे करपवायचे नाही. म्हणजे गॅस बारीक करून आहे ना चांगले कडक करून घ्यायचे. हे बघा असे बारीक होतात बघा, असे कडक करून घ्यायचे चांगले, म्हणजे चक्कीमध्ये आहे ना जाड राहत नाही. आणि त्याच्यासाठी आहे ना हे सगळे मसाले घेतले आहेत मी. हे बघा, म्हणजे तुम्ही मला विचारला होतात ना की मिक्स करून न्यायचे का कसे न्यायचे. हे असे सर्व भाजून घेतले आहेत मी. हे मिरचीचं बी पण होता, ते पण असा भाजायचा. मिरची मोडून सुकवून आपण मिरची भरतो ना पिशवी, हे खाली बी राहतो असा. हे बी पण आहे ना मिरचीचं, हे पण चांगलं भाजून घ्यायचं. आणि हे सगळं आहे ना गरम मसाले हे सगळे मी भाजून घेतलेले आहे. हे बघा, हे सर्व मसाले हिंग वगैरे सगळं आहे, हळकुंड, हे सगळे दालचिनी वगैरे, हे सगळे मसाले जेवढे मी घेते ना कोकणी मसाल्यामध्ये तेवढे सगळे घेतलेले आहे. हे गरम करून सगळे घेतले आहेत. आता हे मी चक्कीमध्ये नेणार आहे, तुम्हाला दाखवते तिकडे चक्कीमध्ये कसे ओततात आणि कसे बनवतात ना, ते मी तुम्हाला आता तिथे गेल्यावर दाखवेन. हे आता मी सगळे धने आणि हे मसाला आहे ना एकत्र करून ह्या पिशवीमध्ये, त्याच पिशवीमधून मी घेणार आहे. याचा सगळा मसाला आहे ना आता पिशवीत भरून घ्यायचा, एकत्र करायचं सगळा धने वगैरे. आणि तिकडे नेऊन आहे ना मिरची आणि हे मसाला आहे ना सगळं ते एकत्र ओततात डंकामध्ये आणि बारीक करून दळून आहे ना चाळण मारून देतात. ते तुम्हाला दाखवते नंतर. आणि मला आता तुम्ही आत्ता किती वाजता जाते आणि किती वाजता येणार आहे ना ते पण मी तुम्हाला सांगेन. म्हणजे टाईम पण इकडे खूप लागतो, गर्दी असते भरपूर. आता हे सर्व मसाले भरलेत पिशवीमध्ये. आता हे धने पण घेते. हे धने आणि गरम मसाले सगळे आहेत ना एकत्र करून असे पिशवीतून घेऊन जायचे. आणि ते लोक आहे ना तिकडे डंकामध्ये मग एकत्र ओततात. मी तुम्हाला दाखवते. त्याचं सगळं गरम मसाला वगैरे हे सगळं एक झालं आहे. आणि हे मिरची एक झाली आहे. हे 6 किलो मिरची आहे. आणि हे बाकीचं साहित्य 2 किलो धने आणि बाकीचा गरम मसाला पकडून आहे ना, हे आता 2 पिशव्या मी घेऊन चालले. आता तुम्हाला मी तिकडे डंकामध्ये जाऊन दाखवते. आता मी रिक्षात बसली आहे आणि आता मसाला दळायला चालली डंकामध्ये घेऊन. भाऊ म्हणते काय बोलतो. येथे मिरचीचं दुकान आलेलं आहे. मी तेच आता आतमध्ये येणार डंका आहे. आता मी तिथे आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवते. 7 किलो मी आता दुकानामध्ये आली आहे डंकाच्यामध्ये.
मी हा मसाला घेऊन गेली ना दळायला, तेव्हा मला तिथे 5 तास बसायला लागलं रांगेमध्ये, कारण खूप लाईन होती. आणि मसाला दळायला टाकल्यावर आहे ना 1 तासामध्ये आपला मसाला एकदम मस्त छान असा रेडी झाला. म्हणजे ते लोक आहे ना चाळून वगैरे देतात. असं मस्त आपला कोकणी मसाला मस्त रेडी.